नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डिरेक्ट मुद्दाच्या आपल्या आजच्या लेक्चरमध्ये आपण 1857च्या उठावाचा अभ्यास करणार आहे। लेक्चरमध्ये आपण उठावाचा विस्तार, उठावाचे परिणाम आणि उठावाचे वर्णन हे मुद्दे व्यवस्थितपणे समजून घेऊ। सर्वप्रथम 1857च्या उठावाचा विस्तार हा मुद्दा आपण समजून घेऊ। उठावाची सुरुवात 1857च्या उठावाची सुरुवात 10 मे 1857ला मेरठ इथल्या भारतीय सैनिकांनी केली। त्यापूर्वी बैरागपूरमधील 34व्या रेजिमेंटमधील सैनिक मंगल पांडे यांनी 29 मार्च 1857ला चरबी लावलेली काडतूस वापरण्यास विरोध केला। दिल्लीमध्ये उठावाचं भारतीयांचं नेतृत्व हे जनरल बख्त खां यांनी केलं, तर दिल्लीमध्ये इंग्रजांचं नेतृत्व हे जॉन निकल्सन व जनरल हडसन यांच्याकडे होतं। कानपूरमध्ये उठावाचं नेतृत्व नानासाहेब यांच्याकडे होतं, तर कानपूरमध्ये ब्रिटिश अधिकारी होते कॅम्पबेल। बेगम हजरत महल यांनी लखनौमध्ये उठावाचं नेतृत्व केलं। लखनौमधील उठाव दडपताना हेनरी लॉरेन या ब्रिटिश अधिकाऱ्याचा मृत्यू झाला। राणी लक्ष्मीबाई यांनी झाशीमध्ये उठावाचं नेतृत्व केलं, तर झाशीमधील उठाव दडपण्याची जबाबदारी ही ब्रिटिश अधिकारी ह्यू रोज यांच्यावरती होती। बिहार म्हणजेच जगदीशपूर इथे कुंवर सिंग यांनी उठावाचं नेतृत्व केलं। विल्यम टेलर या ब्रिटिश अधिकाऱ्याने बिहारमधील विद्रोह दडपला। अलाहाबादमध्ये मौलवी लिकायत अली यांनी उठावाचं नेतृत्व केलं, तर अलाहाबादमध्ये ब्रिटिश अधिकारी होते जेम्स नील। पुढे ग्वाल्हेरमध्ये विद्रोहाचं नेतृत्व हे तात्या टोपे, तर बरेलीमध्ये खान बहादूर खान यांच्याकडे उठावाचं नेतृत्व होतं। आता आपण 1857च्या उठावाचे परिणाम बघू। या उठावाचा परिणाम म्हणजे कंपनीची राजवट ही संपुष्टामध्ये आली आणि 1858च्या कायद्याने राणीची राजवट सुरू झाली। 1857च्या उठावाच्या परिणामांमध्ये आपण दोन गोष्टी प्रामुख्याने बघतो, एक म्हणजे राणीचा जाहीरनामा आणि दुसरा म्हणजे भारतीय लष्करी पुनर्रचना। सुरुवातीला आपण राणीचा जाहीरनामा व्यवस्थित समजून घेऊ। 1 नोव्हेंबर 1858ला राणीचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला। एक म्हणजे भारतीयांना जात, वर्ण व धर्माचा विचार न करता सरकारी नोकरी दिली जाईल। दुसरं, कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये जनतेच्या भावनांचा विचार केला जाईल आणि तिसरं, ब्रिटिशांच्या विस्तारवादी धोरणाचा अंत केला जाईल। आता आपण भारतीय लष्करी पुनर्रचना व्यवस्थितपणे समजून घेऊ। या उठावाचा परिणाम म्हणून इंग्रज व भारतीय सैनिकांचं लष्करामधलं प्रमाण हे 1:2 असं करण्यात आलं। शस्त्रागार व तोफखाना हा इंग्रजांच्या हाती राहील याची काळजी घेण्यात आली आणि लष्करी तुकड्या या जातीवार उभारण्यात आल्या। आता आपण 1857च्या उठावाचं वर्णन बघू। नर फाटक यांनी या उठावाचं वर्णन शिपायांची भाऊगर्दी अशा शब्दामध्ये केलं। जॉन लॉरेन्स यांनी शिपायांचं बंड व काडतुसे कारणीभूत अशा शब्दामध्ये या उठावाचं वर्णन केलं। स्वातंत्र्यवीर सावरकरांनी प्रथम राष्ट्रीय स्वातंत्र्य संग्राम असं या उठावाचं वर्णन केलं होतं। तर नेहरूंनी लोकयुद्धाचे व राष्ट्रीय युद्धाचे स्थान असं या उठावाला म्हटलं। कॅम्पबेल यांनी बंगाल आर्मीतील हिंदू शिपायांचं बंड म्हणून या उठावाचं वर्णन केलं आणि द ग्रेट रिबेलियन अशा शब्दामध्ये अशोक मेहता यांनी या उठावाचं वर्णन केलं। आता पुढे आपण 1857च्या उठावासंबंधी काही महत्त्वाची पुस्तकं बघू। पहिलं म्हणजे द ग्रेट इंडियन वॉर ऑफ इंडिपेंडन्स 1857। या पुस्तकाचे लेखक होते विनायक दामोदर सावरकर। 1857 द ग्रेट रिबेलियन हे पुस्तक अशोक मेहता। 1857 हे पुस्तक सुरेंद्रनाथ सेन यांनी लिहिलेलं होतं। द शिपोय म्युटिनी अँड रिव्होल्ट ऑफ 1857 या पुस्तकाचे लेखक होते R.C. मुजुमदार। आपल्या आजच्या डिरेक्ट मुद्दा या लेक्चरवरती आधारित एक सेल्फ एनालिसिस क्वेश्चन खाली दिलेला आहे। प्रश्न असा आहे की खालीलपैकी योग्य विधान किंवा विधाने निवडा। अ विधान आहे 1 नोव्हेंबर 1858च्या राणीच्या जाहीरनाम्यानुसार ब्रिटिशांच्या विस्तारवादी धोरणाचा अंत करण्यात आला आणि ब विधान आहे शिपायांचं बंड व त्यासाठी काडतुसे कारणीभूत असे उठावाचं वर्णन न.र. फाटक यांनी केलं। या प्रश्नाचा आन्सर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा।
आपल्या आजच्या डिरेक्ट मुद्दा या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबू. थँक्यू.